हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज वी शाल ओव्हरकम ही पोएम पाहणार आहोत, ही कविता पाहणार आहोत. 2.1 वी शाल ओव्हरकम. तर वी शाल ओव्हरकम याचा अर्थ होतो मित्रांनो, आम्ही मात करू. म्हणजे आम्ही संकट असेल, काय असेल, प्रॉब्लेम असेल त्याच्यावर मात करू. ओके. तर बघा, तुम्ही जर एक गाणं ऐकलं असेल तुमच्या शाळेमध्ये समूह गीत वगैरे गाताना, हम होंगे कामयाब, है की नाही? तर त्या हम होंगे कामयाबचं जवळपास हे इंग्रजी ट्रान्सलेशनच आहे. तर बघा, वी शाल ओव्हरकम, वी शाल ओव्हरकम, वी शाल ओव्हरकम म्हणजे मात करू, आम्ही मात करू. ओव्हरकम म्हणजे मात करणे. वी शाल ओव्हरकम सम डे, एक ना एक दिवस आम्ही मात करू. ओ डीप इन माय हर्ट आय डू बिलीव, म्हणजे माझ्या मनामध्ये विश्वास आहे. काय कोणता विश्वास आहे? वी शाल ओव्हरकम सम डे, एक दिवस आम्ही मात करू, असा माझ्या हृदयामध्ये, माझ्या मनामध्ये विश्वास आहे. ओके. तर समजलं. तर हिंदीमध्ये त्याचं असं होतं, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. तसंच आहे, आम्ही मात करू, एक ना एक दिवस आम्ही मात करूच, असा आमच्या मनामध्ये विश्वास आहे. आता बघा, वी विल वॉक हँड इन हँड, वी विल वॉक हँड इन हँड, म्हणजे आम्ही चालताना असं चालू की आमच्या हातामध्ये एकमेकांचे हात असतील. म्हणजे आम्ही एकमेकांना सहकार्य करू, आम्ही एकमेकांना मदत करू, असा त्याचा अर्थ होतो. वी विल वॉक हँड इन हँड, वी विल वॉक हँड इन हँड, वी विल वॉक हँड इन हँड सम डे. एक दिवस आम्ही हातात हात घेऊन चालू, एक दिवस आम्ही एकमेकांना चांगली मदत करू. ओ डीप इन माय हर्ट आय डू बिलीव, आमच्या मनामध्ये तसा विश्वास आहे. काय विश्वास आहे? वी शाल ओव्हरकम सम डे, एक दिवस आम्ही मात करू. वी आर नॉट अफ्रेड, आम्हाला कोणाची भीती नाही, आम्हाला कोणाचं भय नाही. वी आर नॉट अफ्रेड, वी आर नॉट अफ्रेड टुडे, आज आम्हाला कोणाची भीती नाही, आज आम्ही कोणाला घाबरत नाही. ओ डीप इन माय हर्ट आय डू बिलीव, आमच्या मनामध्ये विश्वास आहे. वी शाल ओव्हरकम सम डे, आम्ही एक दिवस मात करूच. आता पुढे, द ट्रूथ शाल मेक अस फ्री, द ट्रूथ शाल मेक अस फ्री. ट्रूथ म्हणजे सत्य आणि फ्री म्हणजे स्वतंत्र. सत्य आम्हाला एक दिवस स्वतंत्र करेल, सत्य आम्हाला एक दिवस स्वतंत्र करेल. द ट्रूथ शाल मेक अस फ्री सम डे, एक दिवस सत्य आम्हाला यशस्वी करेलच, आमची बाजू सत्याची आहे. ओ डीप इन माय हर्ट आय डू बिलीव, आमच्या मनामध्ये विश्वास आहे. वी शाल ओव्हरकम सम डे, एक दिवस आम्ही मात करू. पुढे बघा, वी शाल लिव्ह इन पीस, म्हणजे सगळीकडे शांतता असेल, शांती असेल. वी शाल लिव्ह इन पीस, वी शाल लिव्ह इन पीस सम डे, एक दिवस सर्वत्र शांतता असेल, सर्वत्र शांतता असेल, आम्ही सर्वत्र शांततेने नांदत असू. ओ डीप इन माय हर्ट आय डू बिलीव वी शाल ओव्हरकम सम डे, आमच्या मनामध्ये विश्वास आहे की आम्ही एक दिवस मात करूच. ओके. तर असं हे गीत होतं. आणि आता हे नेमकं याची पार्श्वभूमी काय आहे, याचा इतिहास काय आहे ते आपण आता पाहूया. बघा, वी शाल ओव्हरकम वॉज यूज्ड ॲज अ प्रोटेस्ट सॉन्ग इन द सिव्हिल राईट्स मुवमेंट इन द USA. बघा, USA मध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये नागरी हक्कांची जी चळवळ उभारली होती त्यांच्यावर हे स्फूर्ती गीत म्हणून हे वापरलं जात होतं, वी शाल ओव्हरकम हे गीत. ओके. लोकांमध्ये चैतन्य, स्फूर्ती निर्माण करण्यासाठी, लोकांना प्रेरणा देण्यासाठी हे सॉन्ग वापरलं गेलं. सॉन्ग म्हणजे गीत. द सॉन्ग एक्सप्रेस युनिटी, ह्या गाण्यातून युनिटी म्हणजे एकता दाखवली आहे, ऐक्य दाखवलं आहे. डिटर्मिनेशन, निर्धार आहे. फाईट इनजस्टिस, अन्यायाविरुद्ध लढण्याची
जिद्द यातून दाखवलेली आहे. अँड होप आशावाद आहे. होप म्हणजे आशा. दिस सॉन्ग हॅज मेनी व्हर्जन्स. याचे खूप वेगवेगळ्या भाषांमध्ये रूपांतर झालेलं आहे. ओके. द वेल नोन हिंदी इन्स्पिरेशनल सॉन्ग. हिंदी एक इन्स्पिरेशनल सॉन्ग आहे. मी तुम्हाला आता सांगितलं. होंगे कामयाब हम होंगे कामयाब हम होंगे कामयाब एक दिन. तुम्ही यूट्यूबला सर्च केलं तरी सुद्धा मिळेल तुम्हाला. वॉज बेस्ड ऑन वी शाल ओव्हरकम. हे याच्यावरच आधारित आहे. ओके. आता याचं इंग्लिश वर्कशॉप जे आहे ते आपण आता पाहूया. सिंग द सॉन्ग. हे गाणं गा. तर याला व्यवस्थित चाल लावून तुम्ही ते म्हणायचं आहे. आता क्वेश्चन नंबर 2 पाहूया आपण. ईच लाईन इन द पोएम टेल्स यू समथिंग अबाउट द पीपल सिंगिंग इट. प्रत्येक ओळ तुम्हाला या कवितेतली जी आहे ते तुम्हाला काय करत आहे, तुम्हाला सांगते. त्या ओळीतून आपल्याला समजलं आहे की लोक काय करत आहेत, लोक काय गात आहेत. रीड द सेंटेन्स इन कॉलम ए. बघा. अँड राईट ॲप्रोप्रिएट लाईन्स इन कॉलम बी. बघा, हा कॉलम ए आहे आणि ही कॉलम बी आहे. आता म्हणजे इथं जे आपल्याला सांगितलं आहे, ओळींचा अर्थ या ठिकाणी सांगितलेला आहे आपल्याला, आणि इथं आपल्याला काय करायची, कवितेतली त्या अर्थाची ओळ शोधून लिहायची आहे. तर आता बघा. द पीपल हू हॅव टू सफर मेनी हार्डशिप्स टुडे. लोकांना सध्या अनेक संकटांचा, अनेक प्रॉब्लेमचा सामना करावा लागतो. हे कशावरून कळतंय, कोणत्या ओळीतून कळतंय आपल्याला, तर बघा पहिल्याच ओळीतून कळते आपल्याला. वी शाल ओव्हरकम समडे. म्हणजे लोकांना संकट आहेत त्याच्यावर मात करायची आहे. म्हणजे सध्या लोकांना संकट आहेत हे कशावरून कळते आपल्याला, वी शाल ओव्हरकम समडे. आम्ही एक दिवस मात करू, या ओळीवरून समजते आपल्याला. मग या ठिकाणी आपण काय लिहायचं, वी शाल ओव्हरकम समडे. ओके. याच्यावरून आपल्याला समजते. आता पुढे बघा. दे डू नॉट हॅव इक्वल स्टेटस. म्हणजे प्रत्येकाला सारखीच संधी नाही आहे. अँड फ्रेंडली रिलेशन्स. आणि मैत्रीपूर्ण संबंध नाही आहेत, किंवा सगळ्यांचा दर्जा समान मानला जात नाही. विथ अदर पीपल इन सोसायटी टुडे. सध्या समाजामध्ये प्रत्येकाचा दर्जा आणि म्हणजे समानता नाही आहे समाजामध्ये, आणि त्यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध नाहीत. हे कशावरून समजते आपल्याला, हे त्यांच्यावरचं संकट आहे की नाही. सध्या मैत्रीपूर्ण संबंध नाहीत, सगळ्यांना समान मानलं जात नाही. मग हे कशावरून समजते आपल्याला, मग या ठिकाणी हे याच्यावरून समजते आपल्याला. ते म्हणतात वी विल वॉक हँड इन हँड समडे. आम्ही हातात हात घालून एक दिवस चालू. याच्यावरून हे समजते. समान संधी असती तर ते म्हणले नसते, आहे की नाही. समान संधी नाही म्हणून ते म्हणतात आम्ही हातात हात घालून चालण्याचं धाडस करू, आहे की नाही. या ठिकाणी आपण म्हणूया वी शाल किंवा वी विल वॉक हँड इन हँड, हँड इन हँड समडे. ओके. पुढे. अदर पॉवरफुल पीपल्स आर ट्राईंग टू फ्रायटन द पीपल सिंगिंग द पोएम. म्हणजे हे गीत जे गात आहेत, ही कविता जे गात आहेत, त्यांना दुसरे लोक काय करतायत, घाबरवण्याचं काम करतायत. त्यांना दुसरे इतर पॉवरफुल जे लोक आहेत ते काय करतायत, त्यांना भीती दाखवतायत. ओके. मग हे कशावरून समजतंय, कोणत्या ओळीवरून समजतंय, बघा. वी आर नॉट अफ्रेड टुडे. आम्हाला आज कोणाचीच भीती नाही. भीती दाखवलेली आहे की नाही. वी आर नॉट अफ्रेड टुडे. मग ते त्याच्या समोर लिहायचे, वी आर नॉट अफ्रेड टुडे. बघा. वी आर, हे कवितेतूनच लिहायचे, आर नॉट अफ्रेड टुडे. पुढे. द पीपल सिंगिंग द सॉन्ग आर नॉट फ्री टुडे. म्हणजे ते सध्या स्वतंत्र नाही आहेत. हे कशावरून समजते आपल्याला, तर या ओळीवरून समजते. बघा. द ट्रूथ शाल मेक अस फ्री समडे. एक दिवस सत्यच आपल्याला स्वतंत्र करेल, है की नाही. हे याच्यावरून समजते. आज जर स्वतंत्र असते तर ही ओळ त्यांनी म्हटली नसती. मग या ठिकाणी आपण म्हणणार द ट्रूथ शाल मेक
अस फ्री समडे, एक दिवस सत्यच आम्हाला स्वतंत्र करेल. पुढे बघा. द पीपल सिंगिंग द सॉन्ग हॅव नो पीस टुडे. सध्या शांतता नाहीये ती गाणं म्हणणाऱ्या लोकांमध्ये, आहे की नाही. मग ती कोणत्या ओळीवरून समजते आपल्याला बघा. वी शाल लिव्ह इन पीस समडे, एक दिवस आम्ही सगळे शांततेने राहू, या ओळीवरून समजते आपल्याला. वी शाल लिव्ह इन पीस समडे. ओके. आता पुढे बघा. पुढचा क्वेश्चन. फाइंड आउट मोर अबाउट द सिव्हिल राईट्स मुवमेंट इन द USA. अमेरिकेमध्ये जी नागरी हक्कांची चळवळ झाली होती त्याबद्दल अजून माहिती मिळवा. ही माहिती कुणाला मिळेल, कुठे मिळेल तुम्हाला? यूज द इंटरनेट टू गॅदर द इन्फॉर्मेशन. माहिती मिळवण्यासाठी इंटरनेटचा वापर करा. आता क्वेश्चन नंबर 4, ही माहिती तुम्ही मिळवायची. क्वेश्चन नंबर 4 बघा. फाइंड अदर इन्स्पायरिंग सॉन्ग असोसिएटेड विथ पीपल्स मुवमेंट. लोकांच्या चळवळीशी संबंधित इतर सुद्धा अशी स्फूर्तिगीतं मिळवा, स्फूर्तिदायक गाणी मिळवा. यू मे लिस्ट फेमस इन्स्पायरिंग सॉंग्स फ्रॉम युअर मदर टंग ऑर हिंदी. तुमच्या मातृभाषेमध्ये किंवा हिंदीमध्ये तुम्ही अशी गाणी मिळवू शकता. तर हा क्वेश्चन नंबर 4 आहे, त्याचा आन्सर बघा. अशी स्फूर्तिगीतं मी 2-3 लिहिलेली आहेत, तुम्ही अजून शोधायचे आहेत. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पर लुटाए जा. आझाद हिंद चळवळीचं सेनेचं हे गीत होतं. त्यानंतर जिंकू किंवा मरू ऐकलं असेल तुम्हाला. जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. हे गाणं सुद्धा स्फूर्तिगीत आहे. त्यानंतर आपण म्हणतो झंडा उंचा रहे हमारा, है की नाही. अशी स्फूर्तिगीतं तुम्ही मिळवायची तर त्यांची यादी करायची आहे. आता क्वेश्चन नंबर 5 बघा. नोट दॅट मेनी टाइम्स डू इज यूज टू शो एम्फासिस. बघा आता बऱ्याच वेळा विशिष्ट गोष्टीवर महत्त्व देण्याकरता डूचा वापर केला जातो. म्हणजे बघा, आय डू बिलीव्ह, माझा विश्वास आहेच, है की नाही. महत्त्व देण्यासाठी आय बिलीव्ह पेक्षा आय डू बिलीव्ह, माझा विश्वास आहे. म्हणजे डू हा शब्द वापरल्यामुळे महत्त्व प्राप्त होतं त्या वाक्याला, है की नाही. एम्फासिस म्हणजे महत्त्व, मोठेपणा. तर बघा आता जोर देण्यासाठी काय केलं जातं? डू वापरलं जातं. तर असे डू वापरून सेंटेन्स तयार करायचे. किती करायचे? 3. तर मी इथं लिहिले, तुम्ही वेगळे सुद्धा करू शकता. आता बघा इथं मी लिहिलेलं आहे, आय डू हॅव इम्पॉर्टन्स ऑफ माय स्टडी. म्हणजे मला माझ्या अभ्यासाचं महत्त्व आहेच. यू डू कम, तू यायलाच हवं. डू शट अप, अशी सेंटेन्स तुम्ही डू वापरून करू शकता. इतर सुद्धा सेंटेन्सेस तुम्ही तिथं करू शकता. ओके. आता पुढे बघा. क्वेश्चन नंबर 6. द वर्ड्स वी शाल शो फर्म रिझॉल्व टू डू समथिंग. वी शाल हे शब्द एखाद्या गोष्टीचं निराकरण करण्यासाठी त्याचं हे काय करतात? एखाद्या गोष्टीचं निराकरण करण्यासाठी खंबीर निर्धार करतात. वी शाल, है की नाही. आपली प्रतिज्ञा सुद्धा जी आहे, आपली प्लेज प्रतिज्ञा पुस्तकाच्या सुरुवातीला असते, त्याच्या सुद्धा वी शाल वापरलेला आहे. बघा, आय शाल वापरलेला आहे. रीड द प्लेज गिवन इन युअर टेक्स्ट बुक. तुमच्या पुस्तकामध्ये जी प्रतिज्ञा आहे ना ती वाचा. आता बघा, युझिंग युअर ओन आयडियाज राईट अ फ्यू सेंटेन्स युझिंग बिगिनिंग विथ आय शाल ऑर वी शाल. आय शाल किंवा वी शालने सुरू होणारे काही सेंटेन्सेस की जे निर्धार व्यक्त करतात अशी सेंटेन्सेस लिहा. तर या ठिकाणी मी लिहिलेले आहेत 1-2-3 सेंटेन्स. तुम्ही मनाचे इतर सुद्धा लिहू शकता. आय शाल अचीव माय गोल, मी माझं ध्येय पूर्ण करेल. वी शाल रीच टू अवर डेस्टिनेशन, आम्ही आमच्या निर्धारित डेस्टिनेशनपर्यंत पोहोचू. आय शाल मेक माय पॅरेंट्स हॅप्पी, मी माझ्या पालकांना आनंदी करेल. अशी सेंटेन्स आय शाल आणि वी शालने सुरू होणारी तुम्ही लिहायची आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही पोएम या ठिकाणी संपलेली आहे. थँक्यू.